हॅलो नमस्कार एपिक फ्लेवरचं स्वागत. आज आम्ही पणसागराकडच्या नव्या गराई कशी करची मग पळया अख्खं पणसागरचे काही गट्टे सुका चढ पिकूनच एक कपातीतल्या पणसागर घे ती आणि त्या हड्ड कट करून घेणं एक तोपा घालून घेणं तकडे उद्दा घालून कानं उज्जारी 5 मिनिटे कटकट काढाती आणि दांकून गॅस ऑफ करून दवराती. एक कपातीतल्या सोय कांती येते आणि त्या सोयी मिक्सरान घालून घेऊन तकडे उद्दा घालून घेऊन लानकून वाटी येते. एक पातळ घाल्यानंतर सोयी त्या वाटील घालून पिळून दाट रोस काढाती. तकडेची वापस उद्दा घालून घेऊन पातळ रोस काढाती. तुम्ही बॉम्बे रोला बदलाक तांदळा पिठी घालता जाल्यार 1 टेबलस्पून तितल्या तांदळा पिठी तक मिक्स करून दवराती. अर्ध कपातीतले गोड झाडांनी शिजेल्ल्या पणसागराक घालून कांदो उजेरी कटकट काढाती. ताका पातळ रोस घालाती आणि कटकट काढा. मागीर ताका दाट रोस घालून एक खतखत येऊन ते दवराती. ताका 1 टेबलस्पून तितल्या बॉम्बे रोला स्प्रिंकल करून लायक करून मिक्स कराती आणि वापस कटकट काढा. 2-3 मिनिटे समान कटकट येऊन मागीर गॅस ऑफ करा. ताका एक अर्ध चमचे तितले येळा पिठी घालून लायक करून मिक्स करून दांकून 1 घंटे तशी दवरा. मागीर उन्हाकडचे सर्व करा. जाय जाल्यार तुम्ही हाका तुपान भाजिल्ले काजू बी घालूं येता. रुची आसता, परंबळय आसता. ट्राय करून पळयात. थँक्यू.